सदरचा लेख हा शांताराम कर्णिक सर यांच्या शिवरायांच्या स्फूर्तिकथा या पुस्तकामधून घेतलेला आहे. जर आपणास हे पुस्तक हवे असेल तर मनोरमा प्रकाशन दादर ह्या संपर्क करावा. 98-19-20-04-08. तोरणा राजगडे यांच्या पाठोपाठ कोंढाणा व शुभान मंगल हे गडही शिवाजीराजांनी घेतल्याची बातमी जेव्हा आदिलशहाच्या कानी आदळली तेव्हा त्यांची झोप उडाली. या शिवाजीराजांना आता कसे कसे थांबवायचे याचा विचार करण्यासाठी त्यांनी खाशा सदरांची एक गुप्त बैठक खलबतखान्यात बोलावली. शिवाजीराजांचा काटा काढणं यात काहीच कठीण नाही, पण त्यांचे वडील शहाजीराजे आदिलशाही सोडून मोगलांना किंवा कुतुबशहाला किंवा प्रत्यक्ष त्या शिवाजीराजांनाच जाऊन मिळाले त्यांना अडवणे कोणालाही शक्य होणार नाही. त्यावर सरदार बाजी घोरपडे म्हणाला, या अडचणीवर मात करायचा एक मार्ग आहे. सध्या शहाजीराजे हे कर्नाटकातील जंजीचा किल्ला घेण्यासाठी केले आहेत व त्यांच्या मुक्कामही युद्धभूमीपासून काही अंतरावरील छावणीतच आहे. तेव्हा रात्रीच्या वेळी शहाजीराजे झोपेत असताना त्याला कैद करणे आणि कारागृहात टाकणे सोपे आहे. असे केले तर नाक मोठी धरून बादशहांना शरण येण्याखेरीज त्या शिवाजीराजांना दुसरा पर्याय उरणार नाही. बाजी घोरपडेंची ही सूचना अतिशय चांगली असल्याने तिची बाहेर जराही वाच्यता होऊ न देता ती ताबडतोब अंमलात आणा असा आदेशही आदिलशहाने तिथेच दिला. खलबतखान्यात घेतलेल्या निर्णयाप्रमाणे स्वतः मुख्य वजीर मुस्फा खान हा बहलोल खान, बाजी घोरपडे, बाळाजी हैबतराव आदी सरदार व मोठी फौज यांच्यासह जंजीच्या मार्गाला लागला. स्वतः मुख्य वजीर मुस्तफ खान हा अनेक सरदार व फौज यांच्यासह अकस्मात जंजीस आल्याने पाहून शहाजीराजांच्या मनात संशयाची पाल फुटली. पण शहाजीराजांनी झालेल्या भेटीत मुस्तफ खानाने शहाजीराजांना आलिंगन देऊन ते स्वतःहून म्हणाले, राजे, जंजीचा किल्ला तुम्ही किती नेटाने जिंकण्याचा प्रयत्न करीत आहात त्याची आम्हालाच काय, पण आदिलशहांनाही कल्पना आहे. पण हा किल्ला जर लवकर पदरात पडला आला तर तुम्ही कर्नाटकातील इतर मुलूक जिंकण्यासाठी मोकळे व्हाल. हा हेतू मनात धरून आम्ही तुम्हाला एक मदत करायला आलो. अखेरीस मुस्तफ खानाने दगा केला. 25 जुलै 1648 ची रात्र पडली. छावणीतील आपल्या तंबूत शहाजीराजे गाढ झोपलेले होते आणि काही मोजके गस्तकरी हाती नंग्या तलवारी घेऊन त्या तंबूभोवती व नितीस्त छावणीत गस्त घालत होते. तेवढ्यात थोड्याच अंतरावरील मुस्तफ खानाच्या छावणीतून एका हाती पेटली मशाल तर दुसऱ्या हाती नंगी तलवार घेतलेले हजारो घोडेस्वार दौडत निघाले व शहाजीराजांच्या छावणीत घुसले. शहाजीराजांना चाहूल लागताच तेही ताडखण उठले व हाती तलवार घेऊन तंबू बाहेर पडले. धुमचक्री सुरू झाली. शहाजीराजांनी व त्यांच्या जाग्या झालेल्या सैनिकांनी मुस्तफ खानाच्या सैनिकाची काही वेळ अगदी दहीन उडवली, पण त्या झपाझपटीत अनेक जखम्या झाल्यामुळे शहाजीराजांना मूर्छा आली व ते खाली कोसळले. त्याबरोबरच मुस्तफ खानाच्या हमाशाने शहाजीराजांना उचलून त्यांच्या छावणीतील एका तंबूत नेले आणि त्यांच्या पायात लोखंडी बेड्या घालून त्यांना जेरबंद केले. अखेरीस सिंह जाळ्यात पडला होता. थोडा वेळ निघून जाता शहाजीराजे जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा आपल्याला बेड्या घातल्या गेल्या असल्याचे त्यांना आढळून आले. शहाजीराजांना कपटाने पकडले गेले होते. तिकडे राजगडावर सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले असताना शहाजीराजांचा एक घोडेस्वार राजगडावर गेला आणि त्याने शहाजीराजांना कपटाने पकडल्याचा तपशीलावर वृत्तात शिवाजीराजांना सांगितले. ते वृत्त ऐकून सर्वजण चिंतेत बुडून गेले. दुसऱ्या दिवशी आलेल्या एका जासुदाने शिवाजीराजांना सांगितले की आदिलशहाचा वजीर मुस्तफ खान यांनी बंगळूरच्या किल्ल्यात असलेले आपले थोरले बंधू संभाजीराजे व त्यांचे कुटुंबीय त्यांना ताब्यात घेण्यासाठी त्या गडाला व गावाला वेढा घालण्याकरिता काही सरदारांना रवाना केले आहे. ही बातमी ऐकून राजांना खूप दुःख झालं. राजांनी यावर उपाय म्हणून आपल्या सर्व सहकारी मंडळींची एक गुप्त बैठक घेतली. राजे म्हणाले, प्रसंग मोठा वाका आहे. तीर्थरूप महाराज शत्रूच्या कैदेत आहेत आणि बंगळुरूहून चालून गेलेला सरदार फरीद खान हा मोहिमेत जर यशस्वी झाला तर आमचे दादा संभाजीराजे व अन्य कुटुंबही शत्रूंच्या ताब्यात जाणार आहेत. अशा परिस्थितीत त्यांना वाचवायचे असेल तर स्वराज्यावर पाणी सोडावे लागेल आणि जर स्वराज्य सोडायचं नसेल तर तीर्थरूप महाराज व संभाजीराजे आदी कुटुंबियांचे भवितव्य त्या सैनिकांच्या स्वाधीन करावे लागणार आहे. शत्रूने जरी आपल्याला मोठ्या पेचात पकडले असले तरी त्यामुळे गोंधळून न जाता या पेचातून बाहेर पडण्याची आपला पराकाष्ठा केली पाहिजे. स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असल्याने तेच आपल्याला या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. त्यावर महासाहेब म्हणाल्या, राजे, ह्यावर उपाय काय आहे?
तेव्हा राजे म्हणाले, महासाहेब पिताजी वरचे व संभाजी दादांवरचे संकट दूर करण्याचा सोपा पण तेवढाच कठीण असा मार्ग म्हणजे मोगलांसारख्या बलवान सत्ताधीशांना चांगल्याशा आश्वासनाने आमिष दाखवून त्यांचे आदिलशाहीवर दडपण आणणे व पिताश्री व संभाजीदादा यांच्यावरचे संकट दूर करणे। पण मोगलांसारखे शक्तिमान सत्ताधीश आपण पुढे केलेल्या मैत्रीच्या हाताला केव्हा किंमत देतील? विजापूरहून आपल्यावर चाल करून आलेले सरदार प्रत्येकानं स्वराज्यावर धडकवण्यापूर्वीच आपण त्या पुरंदर सारख्या सुरक्षित गड आपल्या ताब्यात घेतला तर त्यांच्या आश्रयाने आपण त्या प्रत्येकानाचा सहज पराभव करू शकू आणि त्यामुळे त्या मोगल सत्यालाही आपण आपल्या ताकदीचे दर्शन घडवू शकू। तर इकडे जंजीच्या छावणीत मध्यरात्रीच्या वेळी शहाजी राजांना पकडण्यात आल्याची बातमी आदिलशाहींच्या कळताच त्यांनी शहाजी राजांची परवानी ताबडतोब विजापुरास करण्याबद्दलचे पत्र मुस्ताफ खानास पाठवले। पण त्याचवेळी मुस्ताफ खान मयत झाल्याने ती कामगिरी सरदार अफजल खानावर सोपवली। अफजल खानाने हातापायावर लोखंडी वेड्या घातलेल्या शहाजी राजांना मुद्दाम हत्तीवर बसून कडक पहाऱ्यात विजापुरास नेले आणि आदिलशहाच्या हुकमानुसार शहाजी राजांना माणसांची गजबजलेल्या मार्गाने कारागृहाकडे नेऊन त्यात त्यांना टाकले। तेवढ्यात फत्ते खान व बजाज नाईक निंभाळकर आदी त्यांचे सहकारी विजापुरास परतले। शिवाजी राजांनी व त्यांच्या मावळ्यांनी या आपल्या सरदारांना व त्यांच्या सैन्याला झोडपडून काढले आणि वर मुसे खानांसारख्या सरदारांचे प्राण घेतले। हे जेव्हा आदिलशहाला कळले तेव्हा मात्र त्यांचे डोके गरगर फिरू लागले। तर इकडे शिवाजी राजे राजगडावर आले। तेवढ्यात हे खेर राजगडावर आला व राजांना म्हणाले, राजाई संभाजी राजांनी त्यांच्या परिपत्यासाठी केलेल्या फरदान खानाचा दारुण पराभव करून त्याला पिटाळून लावली। या आनंददायी बातमीने गडावरील चिंतेची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली। त्यानंतर शिवाजी राजांनी शहाजी राजांची कैदेतून सुटका करण्यासाठी दिल्लीचा मोगल बादशाह शहाजहान याला पुढील प्रमाणे पत्र लिहिले। आमचे पिताजी शहाजी राजे यांना आदिलशाहीने कपटाने पकडून विजापुरातील एका अदबखान्यात अडकवून ठेवले आहे। आपण जर त्यांची सुटका करण्यात मदत केली तर आम्ही पितापुत्र आपल्या सेवेत रुजू होऊ। हे पत्र शिवाजी राजांनी शहाजहानकडे रवाना करण्यासाठी पाठवून दिले। पण शिवाजी राजे शहाजहानच्या पत्राच्या उत्तराची वाट पाहत बसले नाहीत। पत्राचे उत्तर येण्यापूर्वीच त्यांनी आपल्या माणसाकरवी एक अशी अफवा पसरली की शहाजी राजांच्या सुटकेसाठी शिवाजी राजांनी मोगल बादशहांची संधान साधले असून बादशहाने त्यांच्या मदत करण्याचे आश्वासन दिले आहे। आदिलशहाच्या हेराने ही महत्वाची बातमी आदिलशहाच्या कानी घातली। त्या बातमीने आदिलशहाचे धाबेदण आणले। त्याने विचार केला, शिवाजीराजे व मोगल बादशाह एकत्र आले तर त्यांना तोंड देणे आपल्याला कठीण जाईल, त्यापेक्षा आपणच शहाजी राजांना खुशीने सोडत असल्याचा देखावा करावा। मनातला हा विचार पक्का होताच आदिलशहाने शहाजी राजांना अदबखान्यातून मुक्त केले व दरबारात बोलावले। शहाजीराजे दरबारात जाताच आदिलशहा त्यांना म्हणाला, राजे जे झाले ते गैरसमजुतीने झाले, बाकी आमची तुमच्यावर मेहरबानी पूर्वी इतकीच कायम राहिली आहे। आता तुमच्यावरचा आमच्या मेहरबानी खातर जसे आम्ही तुम्हाला सोडले तसेच तुम्हीही आमच्यावर महबती खातर शिवाजी राजांच्या ताब्यातला कोंढाणागड व संभाजी राजांच्या ताब्यातले बेंगळूर सोडा व आमच्या सेवेत पूर्वीप्रमाणे रुजू व्हा। आपल्या मुक्ततेत हे दोन गड व बेंगळूर गाव अडसर होऊ नयेत म्हणून शहाजी राजांनी होकारार्थी मान हलवली। शहाजी राजांच्या सुटकेनंतर त्यांच्यावर जळणारे सरदार अफजल खान बाजी घोरपडे यांच्या जीवाचा मात्र चटफटाट झाला। शहाजीराजे सुटल्याची बातमी जेव्हा राजगडावर पोहोचली तेव्हा तिथे आनंदाला नुसते उधाण आले। शिवाजीराजांची मात्रा बरोबर लागू पडली म्हणून त्यांच्या सहकार्याने त्यांचे अपार कौतुक केले। गडावर हत्तीवरून साखर वाटली गेली तर इकडे आदिलशहाच्या मनात आलं की आपण कपटाने अटक करून या शहाजीराजांचा अपमान केला आहे। अशा स्थितीत जर आपण शहाजीराजांना कर्नाटकात मोहिमेवर पाठवले तर झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी शहाजीराजे एकतर शिवाजीराजांकडे जातील किंवा मोगलांची सरदारकी पत्करतील आणि आपल्या विरुद्ध मोहीम काढतील। असे होऊ नये म्हणून आपण शहाजीराजांना काही काळ तरी विजापुरात राहून घेतले पाहिजे। मनातला हा विचार पक्का होता शहाजीराजांना बोलावून घेऊन आदिलशाह त्यांना म्हणाला, राजे आजवर मोहिमावर मोहिमा काढल्यामुळे तुम्हाला विश्रांती अशी कधी मिळालीच नाही, तेव्हा काही काळ तरी तुम्ही विजापुरातच राहा, त्यामुळे तुम्हाला विश्रांती मिळेल आणि आम्हालाही अडी अडचणीच्या वेळी हवा तेव्हा तुमचा सल्ला मिळू शकेल। शहाजीराजांनी आदिलशहाला होकार दिला
शहाजीराजे असे जवळजवळ 4 वर्षे विजापुरात आदिलशाही हेरांच्या नजरेच्या टप्प्यात राहिले होते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.